Welcome to free online classes of physics with Lambertson. So in the first lecture of this numerical, we have solved 5 numericals from your board textbook. First 5 numericals we have solved. And in this lecture, we are solving the remaining 4 numericals from your board textbook. So let us start. And the formulae which are following that are listed in the first lecture video. Same formulas we are following here. That's why I have not listed that formula in this video. So using that same formula which are given in the first lecture, we are solving the remaining numericals. Remaining 4 numericals are there in this video. So 5 already we have solved. Now the 6th one numerical we will clear here. 6th numerical. What is given in this numerical? So consider the cyclic process ABCA, cyclic process dililaya ABCA on a sample of 2 mole of an ideal gas as shown in figure. The temperature of the gas at A and B are given 300 Kelvin and 500 Kelvin respectively. A total of 1200 joule heat is withdrawn from the sample in this process and find the work done by the gas in the part BC, and it a value of R equal to 8.3 joule per mole Kelvin it is given. But the cyclic process tumhala diagram madhe dilele ahe, figure madhe dilele ahe. Let us refer that figure first. This is the figure. In this figure, this is nothing but PV diagram. And ya PV diagram madhe 2 mole of an ideal gas cha sample ghetlela ahe, and that sample undergoes the cyclic process A B, C, A. And in that cyclic process, A points over sir and B points over sir. State sir, temperature dilela hai tya sample sir. A state over sir temperature hai 300 Kelvin and B over sir temperature hai te 500 Kelvin. And ya sample madun apan 1200 joule heat withdraw kelile hai. Ma ya process madhe, ya cyclic process madhe, work done aplyala find karaycha ahe by the sample of gas in the part BC. Mag BC part madhe tumcha lakshat yeil when the state of the sample changes from B to C, that time volume decreases, mhanje to sample compress hotay, volume decrease hotay, mhanje ithe honara work done he negative hoil. Mag tyasathi tumhala tinhi path varcha work done find out karayla pahije. नंतर त्यातून तुम्हाला वर्क डन अलोंग पाथ बीसी फाइंड आउट करता येईल. सो लेट अस लिस्ट द वैल्यूज ऑफ गिवन फिजिकल क्वांटिटीज. फर्स्ट ऑफ ऑल नंबर ऑफ मोल्स ऑफ आइडियल गैस इज गिवन 2 मोल. देन टेम्परेचर एट ए 300, टेम्परेचर एट बी 500. देन अमाउंट ऑफ हीट, टोटल अमाउंट ऑफ हीट विथड्रॉ, म्हणजे सैम्पल मधून जर हीट विथड्रॉ करत असाल तर तो सैम्पल हीट लूज करतो, त्यामुळे दैट हीट इज टेकन एज निगेटिव. सी हियर माइनस 1200 जूल एंड वैल्यू ऑफ आर इज 8.3 जूल पर मोल केल्विन. सो दिस इज द गिवन एंड वी आर आस्क्ड टू फाइंड वर्क डन बाय द गैस इन द पार्ट बी सी, म्हणजे ह्या कॉम्प्रेशन प्रोसेस जी आहे ह्या कॉम्प्रेशन प्रोसेसच्या ड्यूरिंग सिस्टीम वर जे वर्क डन होईल ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. सी हियर वर्क डन अलोंग पाथ बीसी. आणि हे वर्क डन फाइंड आउट करण्यासाठी आपण जे फॉर्म्युला यूज करतोय तो म्हणजे पहिला फॉर्म्युला हा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स क्यू इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. आणि हा दुसरा फॉर्म्युला वर्क डन चा डब्ल्यू इक्वल टू पी व्ही अप मायनस व्ही आर. अँड आफ्टर दॅट वी आर यूजिंग P delta V equal to nR delta T. हा का फॉर्म्युला यूज करतोय, तर या PV डायग्राम मध्ये प्रेशर आणि व्हॉल्यूम च्या व्हॅल्यू दिलेले नाहीत. मग इंस्टेड ऑफ यूजिंग व्हॅल्यूज ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम यू कॅन यूज द व्हॅल्यूज ऑफ चेंज इन टेम्परेचर, इट इज गिवन, अँड यू कॅन यूज nR delta T. म्हणजे P delta V वर्गडनचा फॉर्म्युला तुम्ही यूज करण्याऐवजी यू कॅन यूज nR delta T. म्हणजे आयडियल गॅस इक्वेशनचा यूज करून तुम्ही वर्क डन इथं फाइंड आउट करू शकता.
सो लेट अस स्टार्ट फॉर द कैलक्युलेशन. आणि आपल्याला माहिती आहे जर सायक्लिक प्रोसेस असेल तर त्या सायक्लिक प्रोसेस मध्ये चेंज इन इंटरनल एनर्जी झिरो असते. चेंज इन इंटरनल एनर्जी ड्यूरिंग सायक्लिक प्रोसेस इज झिरो, म्हणजे डेल्टा यू इक्वल टू झिरो. आणि चेंज जर इंटरनल एनर्जी मधला झिरो असेल तर या फर्स्ट फॉर्म्युलावरून तुम्हाला डेल्टा यू झिरो म्हणजे क्यू इक्वल टू डब्ल्यू ही व्हॅल्यू मिळेल. पहा, सो क्यू इक्वल टू म्हणजे दिस इज द हीट एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. आणि इथं काय घेतलंय, सिस्टीम कडून हीट आपण विथड्रॉ केलेली आहे आणि ती टोटल हीट वर्क डन साठी युटिलाइज केली जाईल. And this is the work done during the cyclic process A, B, C, A. म्हणजे ह्या cyclic process च्या along जे work done होईल त्यासाठी त्या heat चं utilization होईल. And that work will be done along three paths. Work will be done along A, B, plus work will be done along B, C, plus work will be done along C, A. आणि ते work done म्हणजेच तुम्ही जी heat withdraw केलेली आहे equal असणार. Heat withdraw from the system equal to work done. That's why you are written here minus 1200 joule. आता काय करू आपण, work done along path AC find out करू, त्यानंतर work done along path AB find out करू, आणि त्या दोघांचे व्हॅल्यू हे पहा, work done along path CA म्हणजे ह्या पाथच्या अलॉंगचं वर्क डन फाइंड आउट करू, त्यानंतर वर्क डन अलॉंग पाथ AB हे फाइंड आउट करू, ह्या दोघांच्या व्हॅल्यू फाइंड आउट करू, ऑटोमॅटिकली वर्क डन अलॉंग पाथ बी सी आपल्याला फाइंड आउट करता येईल. पण तुमच्या लक्षात येईल वर्क डन अलॉंग पाथ ए सी इज एट कॉन्स्टंट व्हॅल्यू, म्हणजे सी ए हा जो सायक्लिक प्रोसेस आहे थर्मोडायनॅमिक, या थर्मोडायनॅमिक प्रोसेसमध्ये व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, त्यामुळे वर्क इज डन अलॉंग द पाथ सी ए विल बी द झिरो. सी यू कॅन सी हियर वर्क डन अलॉंग पाथ सी ए as the volume remains constant during the path CA, the work done along CA equal to zero. म्हणजे थ्री paths आहेत त्यातील एका पाथवरचं वर्क डन आपल्याला झिरो मिळालं. Now, therefore, that equation will become work done along path AB plus work done along path BC plus work done along path CA होतं ते झिरो झालं, त्यामुळे तुम्हाला मिळालं minus 1200 joule. This is your equation one. आता आपण work done along path AB find out करूया. वर्क डन अलॉंग पाथ ए बी, आणि तो वर्क डनचा फॉर्म्युला तुम्ही घेता, वर्क डन अलॉंग पाथ ए बी इक्वल टू प्रेशर अलॉंग ए बी इंटू चेंज इन व्हॉल्यूम. पण तुम्ही जर लक्ष दिलात तर पी व्ही डायग्राम मध्ये प्रेशरच्या व्हॅल्यू गिव्हन नाही आहेत आणि व्हॉल्यूमच्या देखील व्हॅल्यू दिलेल्या नाही. बट यू कॅन रिप्लेस दिस फॉर्म्युला बाय द सेम आयडियल गॅस इक्वेशनचा यूज करून. पी व्ही इक्वल टू एन आर टी, इथं पी व्ही P delta V equal to NR delta T. आपल्याला नंबर ऑफ मोल्स माहिती आहेत, R व्हॅल्यू माहिती आहे, आणि या दोन पॉईंट जवळचं टेम्परेचर माहिती आहे. सो वी कॅन सबस्टिट्यूट हियर टू नंबर ऑफ मोल्स, दिस इज द व्हॅल्यू ऑफ R, दिस इज द टेम्परेचर ऍट B आणि दिस इज द टेम्परेचर ऍट A. ह्या दोघांचं सबट्रॅक्शन 200 येईल, त्याला जर तुम्ही 2 न मल्टिप्लाय केला तर 400 मिळेल मल्टिप्लाइड बाय 8.3, म्हणजे 400 मल्टिप्लाइड बाय 8.3 यू विल गेट 3320 जून. दिस इज द वर्क डन अलॉंग पाथ ए बी. आता या इक्वेशन वन मध्ये हे वर्क डन आपल्याला मिळालेलं आहे आणि वर्क डन अलॉंग बी सी आपल्याला फाइंड आउट करायला सांगितलं आहे. इझिली वी कॅन फाइंड, सी हियर फ्रॉम इक्वेशन वन, ह्या इक्वेशन वन मध्ये वर्क डन अलॉंग ए बी सबस्टिट्यूट करू. व्हॉट इज दॅट व्हॅल्यू? 3320 प्लस वर्क डन अलॉंग बी सी इक्वल टू मायनस 1200 जूल. मग हे वर्क डन अलॉंग बी सी फाइंड आउट करायचं असेल तुम्हाला तर याला शिफ्ट करावं लागेल. सी हियर वर्क डन अलॉंग बी सी इक्वल टू मायनस 1200 मायनस दिस व्हॅल्यू यू विल गेट मायनस 4520 जूल. आता हे वर्क डन निगेटिव्ह यायचं कारण काय? इथं अलॉंग पाथ बी सी व्हॉल्यूम ऑफ दॅट गॅस डिक्रीजेस, म्हणजे कॉम्प्रेशन झालं. This is the work done on the system. That's why it is negative. So negative sign indicates that work is done on the sample of that gas. And finally, you have to write the complete answer here. Work done on gas along path BC is equal to
-4520 joule. So this was the sixth numerical from your board textbook. So let us shift towards the seventh numerical. What is given in this seventh numerical? You can read this. 0.5 mole of an ideal gas at temperature 300 Kelvin expands isothermally from initial volume of 2 liter to final volume of 6 liter. म्हणजे इथं आयसोथर्मल प्रोसेस आहे, आयसोथर्मल एक्सपान्शन होते 0.5 मोल आयडियल गॅस ऍट 300 केल्विन आणि दिस इज द चेंज इन व्हॉल्यूम, दिस इज द इनिशियल व्हॉल्यूम, दिस इज द फायनल व्हॉल्यूम. व्हॉट इज द वर्क डन बाय द गॅस? द व्हॅल्यू ऑफ आर ए इज गिव्हन. हाऊ मच हीट इज सप्लाय टू द गॅस? आणि थर्ड विचारलंय, कॅन यू एक्सप्लेन द सिग्निफिकन्स ऑफ पॉझिटिव्ह साईन ऑफ द वर्क डन and the heat. आणि हे सिग्निफिकन्स आपल्याला माहिती आहे. वर्क डन पॉझिटिव्ह कधी? वर्क डन पॉझिटिव्ह, वर्क इज डन बाय द सिस्टम असेल तर. आणि वर्क इज डन ऑन द सिस्टम नेगेटिव्ह वर्क. तसं हीट ऍब्झॉर्ब्ड बाय द सिस्टम, गेन्ड बाय द सिस्टम पॉझिटिव्ह. आणि हीट जर रिलीज झाली किंवा लूज झाली सिस्टम कडून तर ती निगेटिव्ह घ्यायची. तर ते आपण लास्टला आन्सर मध्ये मेन्शन करू. तर इथं प्रोसेस आयसोथर्मल आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे आयसोथर्मल प्रोसेस मध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, त्यामुळे चेंज इन इंटरनल एनर्जी झिरो असते. त्यामुळे इथं जी पण हीट एक्सचेंज होईल दॅट विल बी टोटली युटिलाइज फॉर द वर्क डन. त्यामुळे इथं व्हॉट इज द वर्क डन बाय द गॅस हे जे आन्सर तुम्ही फाइंड आउट कराल तेच आन्सर हीट सप्लाय टू द गॅस, म्हणजे जी हीट तुम्ही गॅसला सप्लाय करणार त्या हीटचं टोटल कन्वर्शन वर्क डन मध्ये होईल. म्हणजे एकच आन्सर तुम्ही दोन ठिकाणी इथं लिहू शकता. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल लिस्ट गिवन फिजिकल क्वांटिटीज. यामध्ये नंबर ऑफ मोल्स 0.5 दिलेले आहेत गॅसचे, टेम्परेचर दिलंय तुम्हाला गॅसचं 300 केल्विन, त्यानंतर त्या गॅसचा इनिशियल व्हॉल्यूम दिलाय, फायनल व्हॉल्यूम दिलाय. सी हियर, इनिशियल व्हॉल्यूम, फायनल व्हॉल्यूम दिलेला आहे. त्यानंतर व्हॅल्यू ऑफ आर ऑल्सो गिवन. And you want to find work done by the gas. And the work done find karnyasathi je formula ahe, itha initial volume 2 liter, ajun aplyala itha mention karava lagel, final volume 6 liter. Ani formula tumhi isothermal process madhe honara work done cha jo formula ahe, to formula same use karat ahat. Then for isothermal process delta U 0, त्यामुळे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स मध्ये डेल्टा यू झिरो असेल तर क्यू इक्वल टू डब्ल्यू, जेवढं वर्क डन होईल दॅट विल बी इक्वल टू द हीट सप्लाय. सो हा इथं आता या ठिकाणी फायनल व्हॉल्यूमची व्हॅल्यू आपल्याला दिसते, फायनल व्हॉल्यूम, इनिशियल व्हॉल्यूम. सो लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन अँड सेकंड हीट सप्लाय टू द गॅस आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन हियर. फर्स्ट ऑफ ऑल वी विल फाइंड द वर्क डन by the gas using this formula in isothermal process, isothermal expansion process. Work done in isothermal expansion process. See here, we have written the same formula. Ata yamade value substitute kelyanantar we will get the required answer. 2.303 multiplied by number of moles multiplied by value of R multiplied by value of temperature into log of 6 upon 2 to the base 10. आता याचा जो तुम्हाला रेशो येईल तो 3 येईल आणि लॉग ऑफ 3 टू द बेस 10 किती येतोय बघा. आणि त्या अगोदर आपण ह्या 300 ला 0.5 ने मल्टिप्लाय केला तर 150 मिळेल तुम्हाला. त्यामुळे येणारे चेंजेस आपण नेक्स्ट स्लाइड वर बघू. सी हियर, 2.303 तोच नंबर लिहिला आहे. हे 150 म्हणजे कुणाची व्हॅल्यू आली? 0.5 आणि 300 चं मल्टिप्लिकेशन. दिस इज द व्हॅल्यू ऑफ आर अँड दिस वन इज द रेशो ऑफ 6/2. आता इथं लॉग 3 आपल्याला घ्यावं लागेल. मग 3 ची कॅरेक्टरिस्टिक आपल्याला माहिती आहे झिरो येणार, त्यामुळे 30 चा झिरो मध्ये लॉग किती येतो पहा. सेम नंबर पहिले 3 आपण लिहिलेले आहेत. दिस इज द लॉग ऑफ 3.4771. आता या चारही नंबरचं मल्टिप्लिकेशन लॉगनच केलात तर तुमचा आन्सर व्हेरी व्हेरी ऍक्युरेट येईल. त्यामुळं लॉग कॅल्क्युलेशन करताना आपण अँटी लॉग ऑफ लॉग घेतो. सी हियर, anti log, log of this first number
plus log of this second number plus log of this third number plus log of this fourth number. आता प्रत्येकाचा log घेताना characteristics आणि mantis तुम्ही जर लिहिलात तर you will get anti log of this is the log, anti log of this, anti log of this, anti log of this. आता इथं ह्या सगळ्या log ची जर तुम्ही addition केला, या चारही नंबरच्या लॉगची जर तुम्ही ऍडिशन केलात तर तुम्हाला मिळेल अँटी लॉग ऑफ 3.1366. मग ह्याचा अँटी लॉग घेत असताना पॉइंट थर्टीनचा 66 मध्ये बघायचं आणि डेसिमल पॉइंट हा फर्स्ट आणि सेकंड डिजिटच्या मध्ये ठेवायचा मल्टीप्लाय बाय 10^2 कॅरेक्टरिस्टिक म्हणजे 3. सो यू विल गेट द आन्सर वर्क डन इन आयसोथर्मल प्रोसेस इज इक्वल टू 1.370 मल्टीप्लाइड बाय 10^3. आता हे 10^3 न लिहिता तुम्ही किलो जूल असं देखील लिहू शकता. सो दिस इज द वर्क डन बाय द सिस्टम. आता ही आयसोथर्मल प्रोसेस असल्यामुळे जे पण वर्क डन होणार आहे दॅट विल बी इक्वल टू हीट एक्सचेंज बिटवीन द सिस्टम अँड सराउंडिंग. दॅट्स वाय हीट सप्लाइड टू द सिस्टम फॉर आयसोथर्मल प्रोसेस व्हॉट इज हॅपनिंग क्यू इक्वल टू डब्ल्यू असतं. म्हणजे जेवढी पण हीट एक्सचेंज होईल दॅट विल बी कम्प्लिटली कन्व्हर्टेड इन टू वर्क. त्यामुळं हीट सप्लाय टू द सिस्टम ऑल्सो द सेम व्हॅल्यू. सो फायनली आता आपल्याला थर्ड क्वेश्चनचा अन्सर द्यायचा आहे की पॉझिटिव्ह साईन्स वर्क आणि हीट साठी असतात त्याचं सिग्निफिकन्स काय. तर पॉझिटिव्ह साईन ऑफ वर्क इंडिकेट्स दॅट द वर्क इज डन बाय द गॅस अँड गॅस एक्सपायर्स. म्हणजे ज्यावेळी वर्क इज डन बाय द गॅस दॅट टाइम व्हॉल्यूम ऑफ गॅस इन्क्रीजेस म्हणजे गॅस एक्सपायर्स दॅट टाइम दॅट वर्क डन इज पॉझिटिव्ह. म्हणजे वर्क डन वरची पॉझिटिव्ह साईन जर असेल तर तुम्ही समजून घ्यायचं दिस इज द वर्क डन बाय द गॅस अँड गॅस अंडर गोज एक्सपान्शन. तसं पॉझिटिव्ह साईन जर हीट वर असेल तर ते काय इंडिकेट करतं बा. द पॉझिटिव्ह साईन ऑफ हीट इंडिकेट्स दॅट हीट इज ऍब्झॉर्ब्ड बाय द गॅस. Heat is gained by the gas. Then the heat is returned in positive form. Finally, you have to mention the answers in full sentence. Work done by the gas and heat supplied to the gas. Same answers are here. Karan hi isothermal process. So here we have completed the 7th numerical from your board textbook. So let us shift towards the 8th numerical. What is given in that 8th numerical? 1 mole of an ideal gas is initially kept in a cylinder. Ideal gas cha 1 mole ahe. It is initially kept in a cylinder with a movable, frictionless and massless piston at what pressure? 1 megapascal. Megapascal. And temperature is what? 27 degrees Celsius. It is then expanded till its volume is doubled. How much work is done if the expansion is isobaric? म्हणजे हे expansion constant pressure ला होणार आहे त्यावेळी किती work done होईल आपल्याला find out करायचं आहे. So first of all we will list the given physical quantities. Number of moles is 1. 1 mole of an ideal gas is given and it is maintained at pressure of 1 megapascal. मग त्याच्या अगोदर आपण टेम्परेचर मेन्शन करतोय किती आहे टेम्परेचर पहा त्याचं 27 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 300 केल्विन. अँड व्हॉट इज द प्रेशर 1 मेगा पास्कल. मेगा मीन्स 10^6 पास्कल. ओके देन व्हॉल्यूम इज मेन्शन हियर. इट इज देन एक्सपांडेड टिल इट्स व्हॉल्यूम इज डबल. मग इनिशियल व्हॉल्यूम व्ही आय न डिनोट केला तर फायनल व्हॉल्यूम व्ही एफ आणि इथं फायनल व्हॉल्यूम हा डबल होतोय म्हणजे व्ही एफ इक्वल टू 2 व्ही आय. See here, Vf equal to 2 Vi. And ithe tumhala find out karaycha hai, work done if the expansion is isobaric. Ithe tumhala capital R, universal gas constant chi value lagnar hai. Ti apan mention karu, R equal to 8.31 joule per mole Kelvin. So we want to find here work done by the gas. And a positive work done hai. And te work done find out karne saati, je formula use karna raha hota apan, ते फॉर्म्युल्यामध्ये फर्स्ट वन पी व्ही इक्वल टू एनआरटी आयडियल गॅस इक्वेशन. आणि या पी व्ही इक्वल टू एनआरटी वरून आपण
इनिशियल वॉल्यूम काढावं लागेल, कारण इथं फायनल वॉल्यूम हा 2 टाइम्स इनिशियल वॉल्यूम आहे. तो इनिशियल वॉल्यूम आपण ह्या गिवन डेटावरून इक्वेशन ऑफ स्टेटचा यूज करून फाइंड आउट करू शकतो. आणि जर फायनल वॉल्यूम तुम्हाला मिळाला तर आयसोबारिक प्रोसेस मधलं जे काय वर्क डन आहे ते या फॉर्म्युलाने फाइंड आउट करता येईल. डब्ल्यू इक्वल टू पी डेल्टा व्ही, दॅट मीन्स पी इंटू फायनल वॉल्यूम मायनस इनिशियल वॉल्यूम. ह्या वर्क डन मध्ये प्रेशरची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, फायनल वॉल्यूम हा इनिशियलच्या डबल असतो, पण इनिशियल वॉल्यूमच माहीत नाही. मग हा इनिशियल वॉल्यूम आपण इक्वेशन ऑफ स्टेट म्हणजे पी व्ही इक्वल टू एन आर टी वरून काढू शकता. सो लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन फ्रॉम आयडियल गॅस इक्वेशन. या आयडियल गॅस इक्वेशन वरून हा फायनल वॉल्यूम तुम्ही व्ही आय कसा लिहिणार, सॉरी इनिशियल वॉल्यूम व्ही आय कसा लिहिणार पहा. व्ही आय इक्वल टू एन आर टी आय अपॉन पी, म्हणजे इनिशियल टेम्परेचर त्याचा आहे अँड दिस इज द इनिशियल वॉल्यूम. त्यातील नंबर ऑफ मोल्स दिलेले आहे 1, व्हॅल्यू ऑफ आर अँड दिस इज द टेम्परेचर 300 डिवायडेड बाय द प्रेशर. आता यांचा जर रेशो घेतला तुम्ही तर 10^6 म्हणजे न्यूमरेटरला जाऊन -6 होईल, आणि त्यातील ह्या 0 ऍडजस्ट केल्यात तर -4 होईल, म्हणजे मल्टिप्लिकेशनला 8.31 मल्टिप्लाइड बाय 3 आणि त्याचं मल्टिप्लिकेशन येईल 24.9 इंटू 10^-4 मीटर क्यूब. या पद्धतीनं आयडियल गॅस इक्वेशन वरून तुम्ही इनिशियल व्हॉल्यूम फाइंड आउट केलेलं आहे त्या आयडियल गॅस. आणि इनिशियल व्हॉल्यूम मिळालं असेल तर फायनल व्हॉल्यूम तुम्हाला ऑलरेडी मिळाल्यासारखीच अवस्था आहे, कारण का इनिशियल व्हॉल्यूमच्या डबल झालेलं आहे फायनल व्हॉल्यूम. सो लेट अस कॅल्क्युलेट नाउ द वर्क डन बाय द गॅस. या फॉर्म्युल्याचा यूज करून तुम्ही ते वर्क डन आता फाइंड आउट करू शकता. डब्ल्यू इक्वल टू पी इंटू चेंज इन व्हॉल्यूम, आणि त्या चेंज इन व्हॉल्यूम मध्ये 2 VI - VI ह्या दोघांचं सबट्रॅक्शन येणार व्ही आय, म्हणजे प्रेशर मल्टिप्लाइड बाय इनिशियल व्हॉल्यूम. दिस प्रेशर इज 10^6 अँड इनिशियल व्हॉल्यूम आम्ही इथंच फाइंड आउट केलेला आहे. सी हियर 10^6 प्रेशर मल्टिप्लाइड बाय इनिशियल व्हॉल्यूम, पॉवरची ऍडजस्टमेंट करावी लागेल, 10^2 शिल्लक राहील. सो 24.9 × 10^2 जूल. दिस इज द वर्क डन बाय द गॅस. आता इथं आपल्याला फायनल आन्सर लिहावं लागेल. वर्क डन बाय द गॅस इज इक्वल टू 2.49 × 10^3. आता इथं अजून जूल लिहायला हवं होतं आणि नेक्स्टला 10^3 ऐवजी किलो जूल तुम्ही लिहू शकता. आत्ताच्या आन्सरमध्ये इथं के नको आहे आणि नेक्स्टला तुम्ही लिहू शकता 2.49 किलो जूल. सो विथ धिस वी हॅव कम्प्लिटेड 8th न्यूमरिकल फ्रॉम युअर बोर्ड टेक्स्टबुक. नाव द लास्ट न्यूमरिकल, द 9th वन दॅट वी विल स्टडी हियर. वॉट इज दॅट न्यूमरिकल? अँड आयडियल गॅस इज टेकन थ्रू अ आयसोथर्मल प्रोसेस. लक्षात घ्या, आयसोथर्मल प्रोसेस मध्ये चेंज इन इंटरनल एनर्जी 0 असते, कारण का टेम्परेचर कॉन्स्टंट असत आणि तिथं क्यू इक्वल टू डब्ल्यू असत. ही कंडिशन तुम्हाला माहिती पाहिजे आयसोथर्मल प्रोसेसची. अँड आयडियल गॅस इज टेकन थ्रू अँड आयसोथर्मल प्रोसेस इफ इट डज 2000 जूल ऑफ वर्क ऑन इट्स इन्व्हायरमेंट. म्हणजे दिस इज द वर्क डन बाय गॅस ऑन सराउंडिंग ऑन इन्व्हायरमेंट, त्यामुळे हे वर्क डन पॉझिटिव्हच असणार. सो दिस इज द वर्क डन बाय द गॅस ऑन इन्व्हायरमेंट. हाऊ मच हीट इज ऍडेड टू इट? आता इथं सॉल्विंग करायच्या अगोदरच आन्सर येणार आहे, कारण आयसोथर्मल प्रोसेसमध्ये चेंज इन इंटरनल एनर्जी 0 असते, त्यामुळे जेवढी पण हीट एक्सचेंज होईल कम्प्लिटली कन्वर्ट्स इन टू वर्क. म्हणजे इथं क्यू इक्वल टू डब्ल्यू असणार. म्हणजे इथं हाऊ मच हीट ऍडेड टू इट, म्हणजे गॅसमध्ये किती हीट ऍड करावी लागली, याचा आन्सर डायरेक्ट 2000 जूल इतकंच येणार. पण आपण ते फॉर्म्युला यूज करून आपण सॉल्व करू. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल लिस्ट व्हॉट इज गिवन. सो दिस मच अमाउंट ऑफ वर्क इज डन बाय द गॅस, दॅट्स वाय इट इज पॉझिटिव्ह वर्क. अँड डेल्टा यू इक्वल टू 0 जूल, कारण आयसोथर्मल प्रोसेस आहे. म्हणजे इनडायरेक्ट तुम्हाला आयसोथर्मल प्रोसेस म्हटल्यानंतर चेंज इन इंटरनल एनर्जी 0 असते हे समजलं पाहिजे. अँड यू आर आस्क्ड टू फाइंड हीट ऍडेड टू द सिस्टम, क्यू फाइंड आउट करायचं आहे. मग ह्या तिघांच्या मधलं रिलेशन सांगणारा मॅथमॅटिकल स्टेटमेंट ही फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचा आहे, त्यामुळं फॉर्म्युला यूज करताना चेंज इन इंटरनल एनर्जी इक्वल टू क्यू मायनस डब्ल्यू
यातील डेल्टा यू झिरो आहे, ऑफकोर्स क्यू इक्वल टू डब्ल्यू असेल. त्यामुळे आपण कॅल्क्युलेशन मध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचा यूज करणार आणि या फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक मध्ये डेल्टा यू झिरो घेऊया, दॅट इज इक्वल टू क्यू मायनस 2000, ऑफकोर्स क्यू इक्वल टू 2000 जूल, जे आपण सुरुवातीलाच डिस्कस केलं होतं. आयसोथर्मल प्रोसेस मध्ये जेवढी पण हीट एक्सचेंज होईल कम्प्लिटली हीट कन्वर्ट्स इन टू वर्क. देअरफोर फायनली यू हॅव टू राईट द आन्सर इन कम्प्लीट सेंटेन्स. हीट ऍडेड टू द सिस्टीम दॅट इज इक्वल टू 2000 जूल. सो इन दिस वे वी हॅव कम्प्लिटेड ऑल द न्यूमरिकल्स फ्रॉम युअर चॅप्टर थर्मोडायनेमिक्स. फर्स्ट जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपण, त्यामध्ये टोटल 5 न्यूमरिकल्स आपण सोडवलेले आहेत आणि हा सेकंड व्हिडिओ जो अपलोड करतोय यामध्ये रिमेनिंग 4 न्यूमरिकल्स आपण सॉल्व केलेले आहेत. सो टोटल वी हॅव कम्प्लिटेड ऑल द न्यूमरिकल्स फ्रॉम युअर HSC टेक्स्ट बोर्ड बुक. सो विथ धीस वी आर एंडिंग धिस सेशन. थँक्यू फ्रेंड्स.